हिकप्स, उचकी लागणे, छाती व पोट यामधील मध्यपटल डायफ्रागम यांचे अचानक इनव्हॉल्युंटरी आपोआप कॉन्ट्रॅक्शन होऊन मायोक्लोनिक जर्क होतो. यामुळे अचानक हवा आत ओढली जाते आणि यामुळे ग्लॉटिस अचानक झटक्याने बंद होतात. यातून हिक असा आवाज येतो. ही प्रक्रिया वारंवार रिपीट होते. याला आपण हिकप्स म्हणतो. याचे मेकॅनिझम्स: ही प्रक्रिया एका रिफ्लेक्स आर्कद्वारे होते. वेगस नर्व किंवा फ्रेनिक नर्व यांना कोणत्याही कारणाने इरिटेशन किंवा एक्साइटिंग झाले, उदाहरणार्थ डायफ्रॅग्मॅटिक इरिटेशन, मेडियास्टिनल इरिटेशन, ऍसिडिटी, यामुळे याचे सिग्नल्स या नर्वद्वारे मेंदूकडे जाते. मेंदूमधील ब्रेन स्टीम, त्यात मिड ब्रेन आणि मेड्युला ऑब्लॉंगेटा यामध्ये हिकप सेंटर असते. त्यामध्ये हे सिग्नल प्रोसेस होऊन त्यामधून रिस्पायरेटरी मसलसाठी एक अबनॉर्मल रिफ्लेक्स तयार होतो. तो रिफ्लेक्स फ्रेनिक मोटार न्यूरॉन, रिस्पायरेटरी इंटरन्यूरॉन्स आणि वेगल नर्व द्वारे डिस्चार्ज केला जातो. त्याच फ्रेनिक नर्व मधून डायफ्रॅगमला सडन कॉन्ट्रॅक्शनची ऑर्डर भेटते. त्यामुळे डायफ्रॅगम अचानक कॉन्ट्रॅक्ट होऊन थोरॅक्सिक कॅव्हिटीमध्ये पोकळी निर्माण होते आणि त्यामुळे लंग्स मध्ये हवा अचानक आत खेचली जाते. त्याच वेळी ग्लॉटिस अचानक झटक्याने बंद होतो आणि हिक असा आवाज येतो. ही प्रक्रिया परत परत रिपीट होते आणि यामधून उचकी चालू होते. हे एक रिफ्लेक्स आर्कच्या माध्यमातून.